प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान मॉडर्नाच्या दुयेंतींनी हो धोक्याचो पावणो कसो टाळू येता हे पळयले. त्रास करपी गंभीर दुयेंसाचेर मॉडर्न होमिओपॅथी आपल्या कितल्याशाच वर्साच्या संशोधनाच्या आदारान हजारांनी दुयेंतींक सामान्य जीवन जगपाक मजत करता. डॉक्टर विजय कुमार माने अखंडितपणान संशोधन करतात आणि होमिओपॅथी उपचार पद्धतीन एक नवी क्रांती हाडटा. उण्या खर्चान खर दुयेंसाक तोंड दिवन मॉडर्न होमिओपॅथी असंख्य पीडित आयज सामान्य जिवीत जगताना दिसतात. खर दुयेंसाविशीं जनजागृती करताना होमिओपॅथी उपचार पद्धती सगळ्या अर्थान कशी योग्य आसा हे लेगीत मुखार हाडपाचो उद्देश ह्या कार्यावळींतल्यान करता. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनान लिव्हर सिरोसिसा खातीर मरण येवपी लोकांच्या वाडट्या आंकड्याविशीं खर हुस्को परगटायला. देखून आमच्या प्रेक्षकांक ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आव्हान करता की आमच्या ह्या समाज प्रबोधनात तुम्ही वांटेकार जायात. ही एका तरेची तुमची सामाजिक जबाबदारीच थारता. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युग कार्यावळीन आयज सावन लिव्हर सिरोसिस ह्या गंभीर दुयेंसाचेर डॉक्टर विजय कुमार माने सरांचे खासा मार्गदर्शन तुमकां मेळटलें. लिव्हर सिरोसिस हे अतिशय घातक दुयेंस कळनासतना शरीरान पातळत असता. ताचे निदान जाय मेरेन दुयेंती सामको मरणाच्या दारान पाविल्लो असता. हालींच नामनेचे बॉलिवूड अभिनेते बिग बी हांणी लेगीत आपल्या लिव्हराची कार्यक्षमता उणी जाल्या अशें जाहीरपणान सांगिल्लें. कांय वर्सां पयलीं तांच्या शरिरान हेपेटायटीस ह्या जंतून संक्रमण केल्ल्यान तांच्या लिव्हराची कार्यक्षमता 75% उणी जाल्ल्याचे वैजकी तज्ञांक दिसून आयिल्लें. सांगपाचो तात्पर्य इतलोच की लिव्हर संबंधित दुयेंसाविशीं तुमी सामके सतर्क रावपाक जाय. आधुनिक जीवनशैलीक लागून तुमी स्वताच कळनासतना शरीराक लुकसाण करतात. हे तुमी टाळपाक जाय. समाज सुदृढ जावपाक जाय. पूण जिविताक वेडो घाल्ल्या ह्या खर आनी गंभीर दुयेंसाक आडावपाचें काम मॉडर्न होमिओपॅथी वरवीं कशें करतात हाचो प्रत्यक्ष अनुभव लिव्हर सिरोसिस आनी मॉडर्न होमिओपॅथीच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमकां मेळटलो. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे कशा प्रकारे रुग्ण बरे होत आहेत, कशा प्रकारे सामान्य आयुष्य जगतायत याविषयी आपण बोलत असतो. गेले काही भाग आपण लिव्हर सिरोसिस या आजारासंदर्भात जाणून घेतोय. कशा प्रकारे रुग्णांना मॉडर्न होमिओपॅथीच्याद्वारे लिव्हर सिरोसिस या आजारावरती मात करता आली तेही आपण पाहिलेलं आहे. आजच्याही भागात आपण लिव्हर सिरोसिस या विषयावरती मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार सर. आपण गेले काही भाग लिव्हर सिरोसिस या आजाराविषयी जाणून घेतोय. आपण त्या रुग्णांचे अनुभवही ऐकलेले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांचे अनुभव ऐकलेत आणि संपूर्ण ट्रीटमेंट जी कशा प्रकारे झाली आहे आणि आज ते कसं आयुष्य जगतात तेही आपण पाहिलेलं आहे. आजच्या भागामध्ये पुन्हा एकदा आपण लिव्हर सिरोसिस विषयी बोलताना आत्ता जे नवीन प्रेक्षक जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी मला पुन्हा एकदा तुम्हाला हेच विचारावं असं वाटतंय की लिव्हर सिरोसिस म्हटल्यानंतर त्याची लक्षणं आणि कारणं ती आपण थोडक्यात पुन्हा सांगूया. थोडक्यात बघू आपण. कारणांमध्ये आपण बघितलंय, आणखी एकदा बघू. हेपॅटायटिसचे जे व्हायरस आहेत, हेपॅटायटिस A, B, C, D आणि E हे एक प्रमुख कारण आहे. अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिस हे एक दुसरं कारण आहे. क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस म्हणजे ज्यामध्ये नेमकं कारण कळत नाही किंवा त्याला ऑटो इम्युन हेपॅटायटिस असं म्हटलं जाते, ते एक कारण आहे. अनुवंशिकता एक कारण आहे. आणि काही ड्रग्ज जसं ट्युबरक्युलोसिस मध्ये वापरणारं आयसोनियाझाइड नावाचे ड्रग, पेन किलर्स आणि अँटीबायोटिक्स ही प्रमुख कारणं आहेत. नक्की. जशी आपण कारणं बघितली तसं आपण बघितलं की लिव्हर सिरोसिसचा आजार झाल्यानंतर काही काही कॉम्प्लिकेशन्स होतात. तर ती कॉम्प्लिकेशन्स नेमकी कुठल्या अवयवासंदर्भात असतात आणि ती कशा प्रकारे होतात? कॉम्प्लिकेशनमध्ये आपण पहिल्यांदा बघितलं की लिव्हरच्या रुग्णांमध्ये प्रत्येक रुग्णामध्ये वेगवेगळी लक्षणं दिसतात. म्हणजे एकाच रुग्णामध्ये सगळी लक्षणं दिसतील असं नाही. आपण आता जो रुग्ण बघतोय या रुग्णामध्ये फक्त रक्ताच्या उलट्या चालू झाल्या आणि हॉस्पिटलाइज व्हायला लागलं. काही रुग्णांमध्ये फक्त पायाला सूज येणं, तोंडाला सूज येणं, चेहऱ्याला आणि पोटाला सूज येणं, असायटिस होणं. काही रुग्णांमध्ये आजाराची सुरुवात ही प्लुरल इफ्युजन पासून होते, म्हणजे त्याला फक्त दम लागायला लागतो. काही रुग्णांमध्ये अंगावर फक्त काळे डाग पडायला लागतात ज्यामध्ये प्लेटलेट कमी होतात आणि हिमोग्लोबिन कमी होतंय. काही रुग्णांमध्ये फक्त रक्ताच्या उलट्या अधिक संडासमधून रक्त जायला लागतं. असं प्रत्येक रुग्णांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं लिव्हर सिरोसिस या आजारामध्ये दिसून येतात. काही रुग्णांमध्ये लक्षणांचा समुच्चय असतो, काही रुग्णांमध्ये एखाद दुसरं लक्षण दिसून येतं. काही रुग्णांमध्ये एस्पेशली अल्कोहोलिक सिरोसिस मध्ये फक्त डिस्कलरेशन ऑफ बॉडी म्हणजे शरीर एकदम पिवळं पडणं किंवा काळं पडणं, प्रचंड प्रमाणामध्ये शरीराला काळा रंग येतो.
ह्या लक्षणांमध्ये पण ह्या वेग लक्षणांमुळे पण आपण त्या अनुमान काढायला पाहिजे की याला लिव्हर सिरोसिस असू शकेल. बरं, बऱ्याच वेळेला असं बघितलं जातं की लिव्हर सिरोसिस निदान झाल्यानंतर म्हणजे निष्कर्ष काढल्यानंतर त्याचा संबंध कुठेतरी अल्कोहोल म्हणजे कन्झम्पशन ह्याच्याशी लावला जातो, परंतु काही काही वेळेला खरोखर त्या माणसाला कुठल्याही प्रकारचं व्यसन नसतं आणि तरी सुद्धा लिव्हर सिरोसिस सारखा गंभीर आजार त्याला होतो, तर त्याच्या मागे काही वेगळी कारणं असू शकतात का? आता क्रिप्टोजेनिक सिरोसिस नावाचा जो कारण आहे त्याला ऑटोइम्युन हिपॅटायटिस असं म्हटलं जाते. शरीर काय करते, शरीरच शरीराच्या काही अवयवांच्या विरुद्ध प्रतिकारक शक्ती निर्माण करते आणि शरीरच काही अवयवाला नष्ट करायचं काम हे सुरू करायला लागते. त्याला म्हणायचं क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस किंवा ऑटोइम्युन हिपॅटायटिस. त्यामध्ये नेमकं कारण काही सापडत नाही आणि निष्कर्ष असा काढला जातो की याला ऑटोइम्युन हिपॅटायटिस आहे. तर त्यासाठी म्हणजे प्रत्येक माणसानं अल्कोहोलिकच असायला पाहिजे आणि त्याचं लिव्हर सिरोसिस होईल असं काही नाही. काही रुग्णांमध्ये आपण बघितलं की पेन किलर जे आहेत, या पेन किलर्स पण लिव्हर सिरोसिस करायचं काम करतात जास्त प्रमाणात घेतल्या. मागं एक टाइम्सला एक स्टडी पब्लिश झाली होती साधारणपणे 2-2.5 वर्षापूर्वी की पॅरासिटामॉल हे जे ड्रग आहे, पॅरासिटामॉल जर सलग साधारणपणे 1.5 महिना घेण्यात आलं तरी सुद्धा इरिव्हर्सिबल लिव्हर सिरोसिस होतो असं पण दिसून आलेलं आहे. म्हणजे ड्रगचा पण भरपूर मोठा रोल आहे. कदाचित पोल्युशनचा पण काही अंशी रोल असावा किंवा केमिकलचं काही कन्झम्पशन आहे किंवा प्लास्टिकचा यूज आहे याचा पण काही रोल असावा की ज्याच्याविषयी अजून स्टडी झालेली नाही, असं असू शकतं. म्हणजे अशी वेगवेगळी कारणं असू शकतात. ह्याच्यामध्ये मला तुम्हाला विचारायचं की हेरिडिटरी भाग हा काही प्रमाणात असतो का? काही प्रमाणामध्ये रुग्णांमध्ये पिढ्यानपिढ्या पण आजार आहेत असं दिसून येते. बरेचसे आजार तसे आहेत. लिव्हर सिरोसिस पण आहे की आधीच्या पिढ्यांमध्ये पण कोणाला तरी होता, आई वडील आजी आजोबा यांच्यापैकी, नंतरच्या पिढ्यांमध्ये पण तो दिसून येतो. तर अनुवंशिकता पण काही प्रमाणामध्ये आहे. नक्की. आपण जर का बघितलं की लिव्हर सिरोसिस तुम्ही म्हणालात तसं की प्रत्येक रुग्णाचं जे लक्षण असतात ती वेगवेगळी असतात, प्रत्येक वेळेला ती सारखी असायलाच पाहिजे असं काही नाही, किंवा काही रुग्णांमध्ये एखादं लक्षण असतं, काही रुग्णांमध्ये अनेक लक्षणं एकत्र दिसून येतात. तर मग अशा प्रकारची जेव्हा लक्षणं दिसायला लागतात तेव्हा जर का ते इमिजिएटली मॉडर्न होमिओपॅथीकडे न वळता जर का बाकीच्या ट्रीटमेंट घेत राहिले तर त्या अनुषंगाने त्यांच्या चाचण्या ज्या आहेत त्या जे करून घेतात त्याच तुमच्यासाठी उपयुक्त ठरतात का जेव्हा तुम्ही तुमची उपचार पद्धती सुरू करता? चाचण्या त्याच असतात, चाचण्यांमध्ये काही मोठा बदल होत नाही. डायग्नोस्टिक जे क्रायटेरिया आहेत ते सगळीकडे सारखेच आहेत. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये पण आहेत, होमिओपॅथीमध्ये किंवा आयुर्वेदिकमध्ये आहेत. डायग्नोसिस वरून आपण फक्त त्या निष्कर्षाला यायला पाहिजे की या रुग्णाला कोणता आजार झालेला आहे. त्यामुळे चाचण्या ह्या सारख्याच असू शकतात. कशा प्रकारे त्या चाचण्या असतात? आपण चाचण्यांमध्ये आपण बघितलं की सगळ्यात महत्त्वाच्या चाचण्या म्हणजे सोनोग्राफीमध्ये कळतंय आपल्याला की जर लिव्हरचा आकार कमी झालेला आहे, दुसरं पोर्टल व्हेन थ्रोम्बोसिस आहे, स्प्लीनचा आकार वाढलेला आहे, पोटात पाणी झालेलं आहे, छातीमध्ये पाणी झालेलं आहे, हे आपल्याला सोनोग्राफी, सिटी स्कॅन किंवा लिव्हरच्या MRI मध्ये कळून येतं. ज्या एन्झायमॅटिक चाचण्या आहेत, लिव्हर फंक्शन टेस्ट म्हटलं जाते त्याला, त्यामध्ये LFT ज्या वाढलेल्या डिरेंट असतात, म्हणजे बिलिरुबिन हाय असेल, AGOT AGPT हाय असेल, अल्कलाइन फॉस्फेटेज हाय असेल, GGT हाय असेल, काही रुग्णांमध्ये AFP जर कॅन्सर असेल तर AFP हाय असेल, अल्फा फेटोप्रोटीन, काय नंतर रुग्णांमध्ये हिमोग्लोबिन खूप कमी असेल आणि प्लेटलेट काउंट लो असेल. तर ह्या सगळ्या समुच्चयावरनं किंवा यापैकी काही डिरेंजमेंट असतील तर आपण असा निष्कर्ष काढू शकतो की या रुग्णाला लिव्हर सिरोसिस नावाचा आजार झालेला आहे. काही वेळेला कन्फर्मेटरी होत नसेल सोनोग्राफीवरनं किंवा इलेक्ट्रोग्राफीवरनं तर लिव्हरच्या बायोप्सीचा पण सल्ला दिला जातो. लिव्हरच्या बायोप्सीमधनं त्यांना लिव्हर फायब्रोसिस आहे आणि सिरोसिस आहे हे बायोप्सीवरनं आपल्याला कळू शकतं. नक्कीच. म्हणजे मला वाटतं आपण पुन्हा एकदा लिव्हर सिरोसिसची लक्षणं, कारणं बघितली, त्याचबरोबर कुठल्या टेस्ट करणं आवश्यक आहे तेही बघितलं. मॉडर्न होमिओपॅथी कशा प्रकारे याच्यावर काम करते हे तुमच्याकडनं मी जाणून घेणार आहे, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com.
मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लिव्हर सिरोसिस या आजारासंदर्भात माहिती करून घेतोय आणि आता आपण याच आजाराने ग्रस्त असलेल्या त्यांचा अनुभव त्यांच्याकडनं ऐकणार आहोत आणि त्यांच्या रिपोर्ट्सचाही आढावा घेणार आहोत. आमच्या या रुग्णाची वैयक्तिक कारणास्तव ओळख सुरक्षित ठेवण्यात येत आहे. नमस्कार, मी राहणार सातारा, वय वर्ष 70. डिसेंबर 2012 मध्ये मला पित्ताशयाचा त्रास होऊन रक्ताची उलटी झाली आणि त्यावेळेला माझं पुणे इथं पित्ताशयाचं ऑपरेशन झालं. त्यावेळेला मला कावीळ झाली होती. त्यानंतर डॉक्टर यांनी माझं ऑपरेशन केलं. त्या ऑपरेशन नंतर माझी तब्येत व्यवस्थित होती. त्याच्यानंतर पुन्हा सप्टेंबर 2015 मध्ये मला पुन्हा त्रास होऊ लागला आणि माझं हिमोग्लोबिन कमी झालं आणि रक्ताची उलटी झाली. त्यानंतर डॉक्टर यांच्या हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट केलेलं होतं. त्या ठिकाणी त्यांनी एंडोस्कोपी करून रक्ताचा पुरवठा केला आणि त्याच्यानंतर परत त्यांनी बायडिंग केलं. त्याच्यानंतर परत मला त्रास होऊ लागला. परत त्यांच्या दवाखान्यात ॲडमिट झालो. त्यावेळेला त्यांची बायडिंग बरोबर केलं नव्हतं असं निदर्शनास आलं. त्याच्यानंतर परत त्यांनी रक्त दिलं. 8 डिसेंबरला मला परत रक्ताची उलटी झाली आणि त्यावेळेला मग माझ्या मुलांनी मला ॲडमिट केलं. ऑक्टोबर 2015 मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजयकुमार माने यांच्या होमिओपॅथिक औषधाने सुमारे 4 महिन्यातच थोडं फरक जाणवायला लागला. माझे पांढऱ्या पेशीचे प्रमाण आणि हिमोग्लोबिन ह्याच्यात वाढ झालेली आहे आणि सध्या पचनक्रिया वगैरे त्या औषधामुळे व्यवस्थित आहे. हे होमिओपॅथिक औषध घेण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे आणि याचा कोणताही साईड इफेक्ट शरीरावर होत नाही आणि पोटदुखीला आराम मिळतो. आणि ज्यांना पोटदुखी आहे किंवा अपचन वगैरे चे विकार आहेत त्यांनी या औषधाचा लाभ अवश्य घ्यावा अशी माझी विनंती आहे. माझ्या मिस्टरांना 2012 मध्ये पित्ताशयात खडे झाल्याचं निदान झालं. त्यानंतर आम्ही त्यांचं ऑपरेशन केलं, पित्ताशय काढून टाकलं. त्याच्यानंतर त्यांना सप्टेंबर 15 मध्ये त्यांचे पाय खूप दुखायला लागले, पायाला सूज आली आणि असं म्हणजे एकदा तर ते असे बसले तर त्यांना उठता पण आलं नाही, म्हणजे खूप त्रास झाला. त्याच्यानंतर त्यांची पायाची सूज वाढत गेली. ऑक्टोबर 2015 मध्ये आम्हाला माने सरांच्या औषधाची माहिती मिळाली आणि त्यांचं औषध आम्ही सुरू केलं. सुरू केल्यानंतर त्यांची दिवसेंदिवस तब्येत सुधारत गेली. त्यांचं हिमोग्लोबिन वाढलं, परत पांढऱ्या पेशीचं प्रमाण व्यवस्थित झालं, आणखीन थोडी पायावरची सूज पण कमी येत गेली. त्यांचं हिमोग्लोबिन लो झालं होतं, म्हणजे 4 झालं होतं. आता त्यांचं हिमोग्लोबिन आज 11 आहे आणि त्यांचं प्लेटलेट्स पण व्यवस्थित आहेत. तर ते औषध जे ज्यांना काही असे पोटाचे वगैरे त्रास असतील त्यांनी ते औषध अवश्य घ्यावं आणि ते घेण्याची पद्धतही सोपी आहे आणि आपल्याला त्याच्यातून खूप फरक मिळतो. आज माझ्या मिस्टरांचे जवळजवळ 80% तब्येत ओके.
लिव्हर सिरॉसिस रुग्ण, वय 70 वर्ष. यांना डिसेंबर 2012च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार पित्ताशयात खडे झाल्याचं निदर्शनास आलं. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये त्यांनी पित्ताशयाचे ऑपरेशन करून घेतलं, परंतु परत सप्टेंबर 2015मध्ये त्यांना त्रास होऊ लागला. त्यांना सतत पोटात दुखणे, पायाला सूज येणे, रक्ताच्या उलट्या होणे, अव्यवस्थित पचनक्रिया असे त्रास होऊ लागले. त्यामध्येच त्यांना कावीळ झाली, त्यांचे प्लेटलेट्स कमी झाले, त्यांचा HB4 इतक्या प्रमाणात कमी झाला. त्यांच्या किडनीलाही सूज आल्याचं निदर्शनास आलं. तज्ज्ञांनी त्यांना लिव्हर सिरॉसिस झाल्याचं सांगितलं व ॲडमिट करून रक्त चढवणे, एंडोस्कोपी, बाइंडिंग असे उपचार चालू केले. त्यांचा त्रास वाढतच गेला. त्यांना उठताना बसताना त्रास होऊ लागला. त्यांना व्यवस्थित चालताही येत नव्हतं. ऑक्टोबर 2015मध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. औषधोपचार सुरू केल्यानंतर 1 महिन्यापासूनच त्यांना फरक जाणवू लागला. 3 महिन्यांच्या उपचारानं त्यांचं पोटात दुखणं पूर्ण कमी झालं. त्यांच्या रक्ताच्या उलट्या पूर्णपणे कमी झाल्या. त्यांच्या पायाची सूज कमी झाली व पचनक्रियाही व्यवस्थित झाली. त्यांचे प्लेटलेट्सचं प्रमाण वाढलं. त्यांचं HB4 वरून 11.90 असं झालं व सर्व रिपोर्ट्सही जवळपास नॉर्मल आले. सध्या हे रुग्ण मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. आपण पाहिलं की कशा प्रकारे लिव्हर सिरोसिसचा आजार होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनंतर आज कशा प्रकारे ते एक सामान्य जीवन जगतात. ही संपूर्ण केस कशा प्रकारे हँडल केली गेली होती तेही आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या 2 बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लिव्हर सिरोसिस या आजाराविषयी जाणून घेतोय. सो ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण त्यांचा अनुभव बघितला, त्यांचे रिपोर्ट्सही पाहिले आणि कशा प्रकारे ही संपूर्ण केस होती तीही आपण बघितलेली, त्यांच्याच तोंडून ऐकलेली. तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे ही केस होती? ह्या पेशंटची माहिती मला थोडक्यात सांगावी लागेल. हो हो. 25/11/15ला हे आपल्याकडे अप्रोच, पेशंटचे नातेवाईक अप्रोच झाले पहिल्यांदा. त्यांनी असं सांगितलं की पेशंट त्यावेळेला सिरियस कंडिशनमध्ये होते आणि साताऱ्यामध्ये सारखं काय येतात लोक बाहेर. तुमच्या ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लिव्हर सिरोसिस याविषयी जाणून घेतोय. केस कशा प्रकारे हँडल केली? हे 70 वर्ष वयाचे गृहस्थ आहेत, जे रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहेत, महाराष्ट्र पोलीसमध्ये होते ते. नोव्हेंबर 2015ला त्यांचे नातेवाईक माझ्याकडे नोव्हेंबर एंडला 25/11ला आले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की पेशंट सिरियस कंडिशन मध्ये आहेत, ते हॉस्पिटलाइज आहेत साताऱ्यामध्ये आणि त्यांना रक्ताच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये उलट्या व्हायला लागल्या. आणि त्यावेळेला त्यांनी बँडिंग केलं, ते बांधून घेतलं सिरोसिस. त्यावेळेला डायग्नोसिस झालं की त्यांना लिव्हर सिरोसिस आहे. जो सोनोग्राफीचा रिपोर्ट होता त्याच्यामध्ये लिव्हर सिरोसिस आलेलं होतं. हिमोग्लोबिन त्यांचं 4.5 होतं, प्लेटलेट 1,71,000, बिलिरुबिन टोटल 2.9 अशा प्रकारचा रिपोर्ट होता. आणि सातत्यानं वॉमिटिंग ऑफ ब्लड आणि वॉमिटिंग विथ स्टूल म्हणजे संडासमधून रक्त पडणं ही लक्षणं होती.
आपण त्यांना चालू केलं औषध त्या 25-11 नोव्हेंबरला. त्यानंतर पुन्हा डिसेंबरमध्ये एकदा त्यांना फक्त रक्ताची उलटी झाली आणि ऍडमिशन करायला लागलं, पुन्हा एकदा बाइंडिंग करायला लागलं. त्यानंतरच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये मात्र फरक पडत गेला. तेच जे पोर्टल थ्रोम्बोसिस होतं ते कमी कमी होत गेलं आणि उलट्याचं प्रमाण हे कमी व्हायला लागलं. ऍडमिशन पण कमी झालं त्यांचं. त्यांना क्रिप्टोजेनिक लिव्हर सिरोसिस असं डायग्नोसिस झालं आणि बाकी कुठल्याही लिव्हर टेस्ट त्यांना पॉझिटिव्ह नव्हत्या. आपली ट्रीटमेंट कंटिन्यू राहिली. त्यानंतर त्यांचं हिमोग्लोबिन वाढायला लागलं. ते जानेवारीमध्ये 10.5 झाले. प्लेटलेट 1,80,000 झालेले आहेत जानेवारी 2015 मध्ये. आणि थ्रू आउट त्यावेळेपासून त्यांचे सगळे रिपोर्ट्स हे नॉर्मल आहेत. पेशंट आपल्याला त्यावेळेला दाखवायला आले नव्हते आणि आज तागायत आले नव्हते. आता म्हणजे गेल्या साधारणपणे 2 महिन्यापूर्वी पेशंट दाखवायला आले आणि स्वतःच्या पायाने चालत आले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं हिस्ट्री की सर तुम्हाला स्पेशली मला भेटायचं होतं, कारण मला कोण उपचार करतोय, मी कुठल्या उपचारामुळे या आजारातून बाहेर आलोय हे मला बघायचं होतं. त्यामुळे पेशंट एकदा नातेवाईकांशी भेटून गेले. तर इतके वयस्कर गृहस्थ आहेत पण आता फिजिकली फिट अँड फाईन आहेत की असं त्यांना बघितल्यावर कोण म्हणू शकणार नाही की काही महिन्यांपूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी साधारणपणे त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागलं होतं, त्यांना रक्ताच्या उलट्या व्हायच्या. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना फरक पडलेला आहे आणि मला वाटतं त्यांच्या जे बाईट आपण घेतलेले त्यामध्ये पण त्याचं प्रतिबिंब आपल्याला दिसून येत आहे. तर खूप चांगल्या प्रकारे ओपीडी बेसिस ट्रीटमेंटमुळे या गोष्टींमध्ये चांगला फरक पडलेला आहे आणि त्यांचे सगळे रिपोर्ट आज रिव्हर्स आलेले आहेत. पोर्टल हायपोटेन्शन गेले, पोटातलं पाणी गेलेलं आहे, वॉमिटिंग बंद झालेलं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा पेशंटला बघितल्यावर आपल्याला असं वाटू शकत नाही की ह्या माणसाला लिव्हर सिरोसिसचा आजार होता. नक्की. आपण जसं म्हटलं की लिव्हर सिरोसिसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सिम्पटम्स आहेत ते दिसून येतात. बऱ्याच वेळेला जसं आपण बघितलं की पोटामध्ये पाणी होतं तर मग कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये टॅपिंग करून ते पाणी काढलं जातं, बरोबर. किंवा आणि अशा प्रकारचे जे सिम्प्टोमॅटिक उपचार आहेत ते कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये केले जातात. परंतु मग आपण उपचार करताना आपली जी मॉडर्न होमिओपॅथी आहे ती उपचार करताना नेमका तुम्ही कुठला विचार घेता की त्याच्या मुळावरती काम करायचं आहे जेणेकरून हा आजार पूर्णपणे बरा होईल? आपल्या उपचार पद्धतीमध्ये काय होतंय, आपण जी ट्रीटमेंट करतो त्याच्यामुळे लिव्हर काम करायला लागते. आता आपण बघितलं की या रुग्णांमध्ये पोटामध्ये पाणी होते. तर का पाणी होते? मूळ कारण आहे की लिव्हर काम करत नसल्यामुळे, त्याला पोर्टल हायपरटेन्शन असल्यामुळे पोटामध्ये पाणी व्हायला, असायटिस व्हायला सुरुवात होते किंवा छातीमध्ये प्लुरल इफ्युजन व्हायला सुरुवात होते. आपल्या ट्रीटमेंटला ज्यावेळेला लिव्हर काम करायला लागते, जसं आपण आता या पेशंटमध्ये बघितलं की पोटामध्ये पाणी होतं किंवा रक्ताच्या उलट्या होत होत्या, त्यांना बाइंडिंग करायला लागत होतं, पण आज पूर्ण बंद आहे ना, ते नाही करायला लागलं ना गेले वर्षापेक्षा जास्त काळ. का करायला लागलं नाही? तर लिव्हर काम करायला लागलं. लिव्हर काम करायला हे आपल्या रिपोर्टवरून पण सिद्ध झालं की त्यांच्या लिव्हर फंक्शन टेस्ट नॉर्मल आल्या. जे पोर्टल हायपरटेन्शनचे जे लक्षण दिसत होती ती कमी आली. सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये सुधारणा झाली. स्प्लीनचा आकार जो वाढला होता तो कमी झाला. म्हणजे पूर्णपणे पॅथॉलॉजिकल जो चेंज झालेला आहे तो रिव्हर्स करायचं काम आपली ट्रीटमेंट करते. त्यामुळे पाणी व्हायचंच बंद होते. जर पाणी झालंच नाही तर मग पाणी काढायचा प्रश्नच येत नाही. जर ब्लिडिंग व्हायचं बंद झालं तर ब्लिडिंग थांबवण्यासाठी बँडिंग करायचा प्रश्नच येणार नाही. बरोबर. म्हणजे मूळ आजाराच्या कारणाशी आणि मूळ आजाराशी आपण आजारावर उपचार आपण करत असल्यामुळं, त्याला घाव घालत असल्यामुळं पुढे बाकी काही करायची कॉम्प्लिकेशन किंवा व्हायची कॉम्प्लिकेशन ही होतच नाही. नक्की नक्की. म्हणजे तुम्ही म्हणाला तसं की मूळ आजारावरती आपण हे केल्यामुळे सिम्पटम्स आहेत ते पुन्हा पुन्हा जे सातत्याने येतात ते परत येत नाही आणि आजार हा मुळापासून पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून दिशेने तो जातो. नक्की नक्की. मला हे तुम्हाला विचारायचं आहे की लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर त्या पेशंट्समध्ये किती % ह्याची एक शक्यता असते की त्यांना पुढे जाऊन लिव्हरचा कॅन्सर होऊ शकेल? काही रुग्णांमध्ये जसं ऍडव्हान्स लिव्हर सिरोसिस ज्यामध्ये असतो त्या रुग्णांमध्ये आणि स्पेशली जे व्हायरल हिपॅटायटिस आहे, हिपॅटायटिस बी आणि हिपॅटायटिस सी मध्ये खूप कॉमन आहे लिव्हर कॅन्सर. इतर कारणांमुळे काही रुग्णांमध्ये लिव्हर अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिसमुळे किंवा क्रिप्टोजेनिक मध्ये सुद्धा काही रुग्णांमध्ये हे पुढे जाऊन लिव्हर कॅन्सर व्हायची शक्यता ही मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. आणि त्यामध्ये आपण बोललो त्याप्रमाणे अल्फा फिटोप्रोटीन हे जे एन्झाईम आहे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसून येतं. बरं. नक्की. मला हे विचारायचं आणखीन एक की लिव्हर सिरोसिस झाल्यानंतर सपोज की लिव्हरची जी कार्यक्षमता आहे, आपण जे म्हणतो की लिव्हर जे काम करत असते सगळ्यात महत्त्वाचं काम शरीरातलं ती करत असते बऱ्याचशा गोष्टी, तर त्याच्यावरती किती अफेक्ट होतो? म्हणजे किती प्रमाणात त्यांचं काम करणं कमी होतं साधारणपणे, याचा अंदाज येतो का? साधारणपणे कसं असतं 70% लिव्हर जो पण काम करते तो पण लिव्हर सिरोसिस लक्षणं दिसत नाहीत. लिव्हर सिरोसिस आहे याचा अर्थ 70% पेक्षा जास्त लिव्हर फेल्युअर झालेला आहे. म्हणजे त्याची 30% कार्यक्षमता शिल्लक राहिलेली आहे. ज्यावेळेला 30% कार्यक्षमता शिल्लक राहते त्यावेळेला मग ही लक्षणं दिसतात. अच्छा. बरं. त्यामुळे आपण समजायला पाहिजे की आपल्या ट्रीटमेंटमुळे ज्या वेळेला लक्षणं रिव्हर्स होतील त्यावेळेला त्याचं लिव्हर आता 30% पेक्षा जास्त काम करायला लागले. म्हणजे 40% करत असेल, 50% करत, 60% करत असेल. आणि त्याच्या अनुषंगानं जसं आपण बोललो की स्प्लीनचा आकार जो वाढलेला असतो, पोर्टल हायपरटेन्शन, पोटातलं पाणी, हिमोग्लोबिन कमी झालेलं, प्लेटलेट कमी झाले, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फरक
पडायला लागतो. ओके. जो फरक पेशंटमध्ये आणि रिपोर्टमध्ये दोन्ही ठिकाणी आपल्याला दिसून येतो. नक्की, म्हणजे आपण जर का बघितलं तर लिव्हर सिरोसिस हा गंभीर आजार आहे नक्कीच, परंतु जर का योग्य वेळेला निदान झालं आणि मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती त्यांनी रेग्युलरली घेतली तर हा आजार जसं आपण म्हटलं असं मुळापासून पूर्णपणे बरा होऊ शक्यता आहे आणि त्यातनं एक सामान्य आणि चांगलं क्वालिटी लाईफ हा माणूस मला वाटतं जगू शकतो. आणि हेच मॉडर्न होमिओपॅथीचं यश आहे हे म्हणायला हरकत नाही. सर, आज तुम्ही इथे आलात आणि या विषयावर एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.